60 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेय शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। शिवसेना हा केवळ पक्ष नाही तर महाराष्ट्राची अस्मिता आहे। केवळ स्वार्थासाठी आणि पक्ष फोडण्यासाठी राजकारण हे खालच्या पातळीवर गेलंय। ज्यांनी अस्मितेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, पक्षप्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसलंय, अशा बंडखोरांना जनता कधीच माफ करणार नसल्याचं राऊतांनी सांगितलंय। 8 ऑगस्ट रोजी दुपारपर्यंत पुरावे सादर करायचे, ते केले जातील। अगोदर आमदार, नंतर खासदार आणि आता पदाधिकारी हे शिंदे गटात सहभागी होत असताना या गटाने थेट शिवसेना पक्षावरच दावा केलाय। या संदर्भात न्यायालयात सुनावणी सुरू असून दोन्ही गटात 8 ऑगस्टपर्यंत पुरावे सादर करण्याचे आदेश देण्यात आलेत। मात्र शिवसेना कोणाची हे ठरविण्यासाठी पुरावे सादर करावे लागतायत, यासारखी दुसरे दुर्दैव काय, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय। ही वेळ केवळ बंडखोरांमुळेच आली असून महाराष्ट्रातील 11 कोटी जनता हे सर्व उघड्या डोळ्याने पाहते। या गटाचा वापर करून शिवसेना फोडण्याचे काम हे भाजप करीत असल्याचा आरोप संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत केलाय। मात्र ज्या पक्षामुळे सर्व काही मिळाले, त्याच पक्षातील बंडखोरींमुळे ही वेळ आल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।